हाय नमस्ते. तर कशा आहात? बरे आहात ना? सगळ्यांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बकरीदच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मित्रांनो, आज फराळाचं ताट केलेलं आपलं बाळ बी येईल थोड्या वेळानं. आता बघा हे फराळ ताट दाखव. गुरु आलेले आहेत फराळाला. सपना तू जरा पदर घे ग बाळा. कधी दिसत होता चेहरा पिल्लो? सॉरी. गुरु भाऊ येणार आहेत आणखी आमचे. आता बघा गुरु मला आढळले जातात. खूप गुरु जीव लावतात मला. आता गुरुची बी 13 तारखेला कार्यक्रम आहे. गुरु पौर्णिमा आकाड पाणी. तर चला मी सांगत नाही, गुरु सांगतील तुम्हाला. आकाड पाणी सांगताना गुरुवर्य निखिल गायकवाड राणा नवगण रात्रीकर येत्या गुरुपौर्णिमेला आखाड पाण्याचा कार्यक्रम आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. काळेश्वरी आरती मंडळ नवगण रात्री. तर नक्की या बघ का सगळेजण गुरुच्या इथं कार्यक्रमाला. निखिल बोलून सगळ्यांना बोललं, आपल्यात नाही बोलवलं. आपल्याला तर पहिला म्हणजे बघा आज खूप केलंय जेवायला आणि दाखवा व्हिडिओ दाखवते मी. बघा हे बघा बघा म्हणा आमची बहीण कशी. बघा कसा स्वयंपाक केलाय. छान स्वयंपाक येतोय का नाही मला. काय काय ताट असतात ना. भगर पुन्हा आणखीन हे आपलं शाबूवडा, चिप्स, बरंच काही खाल्लंय आम्ही. या की जेवायला. बाळ येत आहे आता. बाळ बी उशिरा येते काय की काय नाही आता कळते व्हिडिओ संपल्यावर. आताच कॉल केला होता बाळानं. काय 2-3 दिवसात व्हिडिओ बी टाकण्यात आला नाही माझा. जायचंय आता बाहेर फिरायला. किती अवघड वाटतंय मित्रांनो घरचे नसल्यावर. आज खूप मला दुःख होत होतं, पण सगळे आलेत गुरु. ते काही वाटायला बकरीच्या सणाला मी मम्मीचा फोन नाही आला काही नाही. तर आज इतका मोठा सण आहे पण घरच्याचा कॉल नाही काय नाही. खूप अवघड वाटतं तसं. खूप म्हणजे वेगळंच वाटतंय. आज कुणाचाच कॉल आला नाही. मम्मीचा बी नाही आला, पप्पाचा बी नाही आला. इतका मोठा सणासारखाच. तर चला मित्रांनो, बाळू आहे, माझे गुरु आहेत, गुरु बहिणी आहेत, एक परिवार आहे माझा इतका मोठा. तर मला गुरु न्यायला आले आता आखाड पाड्याला. आता जाणार आहे मी गुरुच्या घरी. तर गुरुच्या घरी गेल्यावर मंगळवारी एक व्हिडिओ काढतो.